नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आम्ही जरा सड्यावर फिरायला आलो आहोत आणि कसं पावसात हे म्हणजे गणपतीचं वातावरण आहे, तेव्हा बघा सगळा सडा कसा हिरवागार झाला आहे आणि गुरं बघा किती छानपैकी अशी या सड्यावर चरत आहे आणि वातावरणच वेगळं असं थंडगार वाटत आहे। असं वाटतं की घरी निघूनच जाऊ नये, इथेच बसून राहावे। आता आपण समोर पाहता बघा ती गुरं आहेत बघा, सारखी शेपटी आपली हलवत आहेत आणि कसं सड्यावर मच्छर भरपूर असते, ही बिचारी गुरं चरत असतात। आणि एक त्यांना चांगली गोष्ट म्हणजे कसं गवत असं मुबलक प्रमाणात इथे सड्यावर मिळतं आणि दुसरं म्हणजे कसं बघून वाईट वाटतं की बघा ती सारखी आपली शेपटी बघा मागे पुढे करते, कारण मच्छर भरपूर असते आणि ती गुरांना चावते। त्या कोकणातील सर्व लोकांना मी सांगू इच्छितो की आपली गुरं असतील तर त्यांची विशेष काळजी घ्या, कारण ह्या गुरांना सड्यावर अशी मच्छर भरपूर चावते। आणि जेव्हा तुम्ही संध्याकाळी ती गुरं घरी येतात तेव्हा त्यांना स्वच्छ पाणी घालून साफ करा। काही कीटकनाशकं असतील, औषधं मिळत असतील म्हणजे जे गुरांच्या डॉक्टरांकडे, ती त्या गुरांना लावा, कारण कसे मुखं जनावर असतं ते काय आपल्या वेदना ते कोणाला सांगू शकत नाही। आता तुम्ही जर सांगली सातारा बघा ते शेतकरी आपल्या गुरांची भरपूर काळजी घेतात, त्यांचे गुरं बघाल तर एकदम कशी स्वच्छ आणि तुळतुळीत असतात, तर त्यांना असे गोचीड बिचीड कुठे डास चावले असतील तर त्याला औषध लावा आणि त्यामुळे कसे त्यांचे जे गोचीड बसायचं प्रमाण हे कमी होईल आणि त्या गुरांना असं एक असं संरक्षण मिळेल। तर प्रत्येकाने आपल्या कोकणातल्यांनी आपल्या गुरांची काळजी घ्या। मित्रांनो, आता आपण दुपारी चहा पिऊन आता जे आमच्या गावातील वाड्यातील गणपती आहेत ते बघण्यासाठी आता आम्ही निघालो आहोत। आता जेवढे वाड्यातील गणपती होतील त्याचं आता दर्शन घ्यायचं आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत चला दर्शन घ्यायला। आणि आमच्या गावातले गणपती बघा, गणपतीचं किती सुंदर सुंदर डेकोरेशन केलेलं असतं ते पहा। आणि आमच्या गावी जर तुम्हाला कधी यायला मिळालं तर अवश्य या, कारण आमचा जो हा रेवंडी गाव आहे तो म्हणजे ऐकण्यापेक्षा डोळ्याने तुम्ही पाहतच असाल की एकदम सुंदर असा म्हणजे सुंदर निसर्गरम्य असा गाव आहे। आणि गावात आमच्या खाडी बिडी अशी म्हणजे झाडं झुडपं आणि गावातील आमची जी वेगळीच रोषणाई आमच्या गावाला आहे, तर तुम्ही प्रत्यक्ष आमच्या गावातील जे निसर्गाचं रूप आहे ते तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पहा।
मित्रांनो, तुम्ही आता ही सर्व गावातील दृश्य पाहिलं असेल. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की किती निसर्गरम्य असं आमचं गाव आहे. आणि बरेच काही तुम्हाला व्हिडिओतून दाखवायचं आहे, पण कसं एकाच व्हिडिओत मी एवढं जास्त काही तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण जर व्हिडिओ दाखवत गेला तर पूर्ण दिवससुद्धा पूर्ण नाही, एवढं आमचा निसर्गरम्य असं गाव आहे. पण मी तुम्हाला थोडक्यातच काही असे सिनेरी दाखवत आहे. आणि अजून तुम्हाला मी माझ्या प्रत्येक व्हिडिओतून थोडे असे चांगले आमच्या गावातील सिनेरी आहेत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपण जास्त वेळ न घेता आता आपण जे वाड्यातले गणपती आहेत ते पाहायला जाऊया. आणि आमच्यासोबत तुम्ही दर्शनाचा लाभ अवश्य घ्या. हे बघा, आपण समोर पाहत आहात बघा, अशी मुंबईतली लोकं असतात बघा की आपल्या नातेवाईकांच्या घरी जाऊन गणपती पाहायला जातात. आणि हे असं गावातलं दृश्य पाहिलं बघा की ते एकदम असं आगळं वेगळंच वाटतं. आणि असं वाटतं की बाप्पा वर्षभर गावात असायला पाहिजे. कसं त्यानिमित्ताने कसे नातेवाईक असतात ते आपल्या नातेवाईकांच्या घरी जातात, बाप्पाचं दर्शन घेतात. त्यामुळे कसं एकमेकाच्या घरी लोकांचे पाय लागतात. त्यामुळे खरोखर कोकणात बाप्पा आहे, पण एक खरोखर जी मजा कोकणात आहे ती बाकी कुठेच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. चला आता आपण बाप्पांचं दर्शन घ्यायला सुरुवात करूया.
असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.